तर चला आजपासून काही बीपी वाढणार नाही आणि आज मला भेटलाय म्हटल्यानंतर सगळे ओके होणार आहे आणि सगळे घरचे इलाज करणार आहेत हे अगदी मी मला तरी स्वतःला सांगून मी सुरुवात करतो. सुरुवात करत असताना आपण आता मगाशी ताईंनी सांगितलं की नखापासून पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या गोष्टींची आज तुम्हाला हे मिळणार आहे. तर ठीक आहे चला केसांसाठी सुरुवात करू. केस जर आपले चांगले राहावेत असे वाटत असेल तर साधा इलाज सांगतो. आपण आंघोळीला जे पाणी घेतो आंघोळ करतो रोज करतो की नाही कोण होय म्हणून ना काय बोल ना मला वाटलं माझं चुकतं मी एकटाच करतो की काय असं वाटायला कोणच काय बोल ना. तर ठीक आहे चला आपण सगळे तर आंघोळ करतोच. आंघोळीला जे पाणी घेतो ना तर थोडस पाणी कोंबट करायचं जास्त गरम घ्यायचं नाही कोंबट पाणी करायचं आणि त्यात एक लिंबू पिळायचा छानसा आणि त्या पाण्याने केस धुवायचे आठवड्यातून एकदा करायचं बस. सर ते वाऱ्यामुळे कदाचित जरा इकडे फिरवत आता हा बस बस ओके ते फार हेलिकॉप्टर आल्यासारखं वाटायला आधीमध्ये जरा असं बोलायची सवय आहे बरं का तेवढं सहन करावं लागेल तुम्हाला. तर कसं आहे ते लिंबू पाण्यानं जर केस धुतलात ना तर केस गळती टोटली थांबते. कारण आवळा असो लिंबू असो याच्यामध्ये ना आपण फक्त बघा काहीतरी भाजी असेल तर त्याच्यावरतीच लिंबू पिळतो तर त्याच्यापेक्षा ना तुम्ही कांद्यावरती लिंबू पिळतो खरं तर ते पण खूप चांगलं आहे. आपल्याला जर जेवण जे जेवतो ते पचावं असं वाटत असेल किंवा अपचनाचा त्रास होत असेल तर कांदा घ्यायचा आणि त्याच्यावर लिंबू पिळायचा एक 10 मिनिटं ठेवायचं ते आणि 10 मिनिटानं तो कांद्याचं सलाड खायचं ते बरं तुमचं अपचनाचं. पूर्वी कांदा लिंबू असायचं ना जेवणामध्ये असायचं की नाही उष्णता गायब होते त्याच्यातून हीट कमी होते. दही कांदा किंवा कांद्यावरती लिंबू पिळायचा आपण बघा हॉटेलला जेवायला गेल्यानंतर करतो का करतो मसाले पदार्थ जास्त असतात कांदा ठेवून त्याच्यावरती लिंबू पिळतो की नाही तर हे करून बघा अपचनाचे त्रास करपट ढेकर हे सगळे निघून जातात त्याच्यातून कांदा लिंबूतून करा. खूप काही आहे करण्यासारखं. तर चला आता केसांसाठी तसंच ते आवळा असो किंवा लिंबू असो याच्यामुळे आपल्या केसांचं कॅल्शियम खूप असतंय. केसांना ज्या कॅल्शियमची गरज आहे ती कॅल्शियम त्यात खूप असतंय केस एकदम मजबूत होतात त्यांना म्हणून लिंबू पाण्यानं केस धुवायचे. हां डाय करत असाल कुठला तरी कलर लावत असाल तर तो कलर थोडा झटकन कमी येतो बरं का त्यानं नाहीतर आज करोनिया आणि दुसऱ्या दिवशी धुतलात की लिंबू पाण्यानं गेलं म्हणून समजायचं कमी होतंय जात नाही एवढं पण कमी होतंय. पण चला अजून सांगतो केस सुद्धा काळे करू शकतो. मागं मी सांगितलेलं बघा आवळा पावडर घ्यायचं त्यात लिंबू पिळत राहायचं अगदी मेहंदी कशी आपण करतो त्या पद्धतीने तेवढं होईपर्यंत त्यात लिंबू पिळत राहायचं आणि तो 10 मिनिटं 15 मिनिटं ठेवून त्याच्यानंतर ते केसांना लावायचं रात्री लावायचं सकाळी धुऊन ठेवायचं धुऊन टाकायचं. असं जर आठवड्यातून 2 वेळा केलात तर लवकरच तुमचे केस सगळे केस काळे कुळकुळीत दिसायला लागतात आणि तेही कायमस्वरूपी परत कुठेही रंगरंगोटी करायची गरज लागत नाही. करून बघा हे इलाज नाही करून बघा याचं मला वाटते मगाशी जे अँकरिंग करायला ताई होत्या त्या म्हटल्या की मी 3 महिन्यामध्ये 2 ते 3 वेळाच केलं पण बऱ्यापैकी त्याचा फरक जाणवला तर तुम्हालाही तो फरक मिळो आणि तुम्ही मनापासून करा. तुम्हाला 100% गॅरंटी देतो खात्री देतो की याचा फरक जाणवतोयच कारण मी खूप बघितलेलं आहे त्या गोष्टी. मी 80-82 वर्षाच्या वयाच्या माणसांचे केससुद्धा काळे केलेले आहेत म्हणजे मी नाही या इलाजातून झालेले आहेत आणि त्याचे माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. तर हेही सांगतो माझी TV वरती जे मुलाखत घ्यायला असतात तर त्यांची आजी आहे ती 82 वर्षाची आहे तिचेही केस यामुळं काळे झालेले आहेत. सह्याद्री वाहिनीवरती माझी मुलाखत होती त्यावेळेस बघा की त्यांचं काहीतरी लक्ष्मी राजलक्ष्मी का दीपलक्ष्मी असं काहीतरी नाव त्यांच्या आजीचं त्यांनी सांगितलं होतं. तर असे खूप इलाज आहेत आपण करू शकतो आणि त्याच्यातून आपण बरं होऊ शकतो. आता जर पुढं पुढं सांगायचं म्हटलं तुम्हाला तर केसांसाठी ते सांगितलंच. आता डोकं दुखायला लागलं तरी मगाच सांगितलं बघा लसूण पाकळी चुरडून लावायची लगेच तुम्हाला त्याच्यातून फरक जाणवा लागेल डोकं दुखायचं कमी येते. अर्ध शिशीचा त्रास असेल तर आलं आणि लसूण खिसायचं एकत्र आणि ते गरम करायचं थोडंसं लावायचं जास्त गरम गरम लावू नका नाहीतर इथं जखम होऊ शकते. थोडंसं अगदी थोडंसं गरम करायचं मिक्स झाल्यासारखं होण्यासाठी आणि त्याचा जर लेप दिला तर तुम्हाला टोटली तुमचं म्हणजे अर्धशिशीचा त्रास निघून जातो त्या क्षणापासून. अर्धशिशीचा त्रास होण्यापाठी मला सगळ्यात मोठं कारण आहे पित्त.
तर पित्त आपण घालवलं पाहिजे. पित्त जर आपल्याला नको असेल, घालवायचं असेल, तर साधे साधे इलाज आपण करू शकतो. किती लोक सकाळी वमन करतात बघा, कोमट पाणी प्यायचं, भरपूर जितकं पितायला तेवढं प्यायचं कोमट पाणी, आणि उलटी करायची आठवड्यातून एकदा करा. पित्ताचा टोटली त्रास निघून जाईल. खरं सांगायचं तर पित्ताशयातले खडे सुद्धा होणार नाहीत, असतील तर यातून निघून जातील फक्त कोमट पाण्यातून. शक्यतो करून त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि लिंबू पिळायचा, म्हणजे टोटली क्लीन होऊन जाते. लिंबू फार महत्त्वाचं आहे आपल्याला, लिंबू पाहिजेच पाहिजे जेवणात, लिंबू वापरत चला. आता पित्ताचा त्रास त्यानेही निघून जाईल. शक्यतो करून आपण ना कधीही, तुम्हाला मी विनंती करतो की जेवण चांगलं आहे म्हणून जास्त जेवायचं नाही, थोडंसं लाईटमध्ये खात चला. मोकळं पोट कधीही ठेवायचं नाही. सकाळी उठल्याबरोबर बरेच लोक बघा काय करतात, उठायचं पहिला चहा प्यायचा. आता ग्रीन टी अमुक तमुक सर बरंच आलं आहे, त्याचं तुम्ही फ्लेवर देत आहे, चांगली गोष्ट आहे, तशा तुळशी आहेत. तर खरं सांगू का, नॅचरलच जर तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारे चहामध्ये किंवा ह्याच्यामध्ये, शक्यतो करून चहा नकोच, पण कोमट पाण्यामध्ये जर तुळशीची 4-5 पानं टाकून जर तुम्ही हे पाणी पिलात, किंवा अगोदरच 4-5 पानं टाकून ते पाणी उकळून गाळून जर घेतलात आणि हे कपभर पाणी जर सकाळी सकाळी पिलात, तर उष्णता, पित्त आणि बॉडीतले सगळे टॉक्सिन्स ह्यानं निघून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलात तर तुमचं रक्त शुद्धीकरण याच्यातून होऊ शकतं. बघा, चहाच्याऐवजी हे प्यायला काय हरकत आहे, तुळशीच्या पानांचा रस प्यायचा, म्हणजे काढा प्यायचा. आपण काढा पण म्हणू शकत नाही, त्याला रस पण म्हणू शकत नाही, पण 4-5 पानं टाकून जर एका कपभर पाण्यामध्ये हे उकळून गाळून पिलात तर एवढे फायदे होतात. अंगावरती तुम्हाला काळे डाग असतील, कुणाला समजा सुंदर दिसावं असं वाटत असेल, दिसतात सगळे पण अजून वाटतंयच ना, किती जरी सुंदर असलं तरी आरशाजवळ आणि मेकअप करतेच, किती जरी गोरा असला तरी आणि जाऊन करतेच, केस किती छान असले तर ते 10 वेळा उगीच असं फिरवत बसणारच. ते बायकांचं तर जास्तच असते, मुद्दामून शेजारणीला जळवण्यासाठी हे बघा माझे केस, दारातच जाऊन विंचरायला बाई चालू करते. तर असोच चला, पण कसं आहे सांगतो, ह्या जर गोष्टी केला तुम्ही, तुळशीच्या पानांचा काढा जर करून पिलात, किंवा हे जर एक कपभर जर पाणी जर पिला तुम्ही, तर रक्तशुद्धीकरण होते. रक्तशुद्धीकरण झालं की तुम्हाला शुगर असो किंवा अजून काय असो, ह्या बऱ्याच गोष्टी, किंवा लघवीचा कुठला त्रास असो, युरिनचा प्रॉब्लेम असो, तर हे प्रॉब्लेम सगळे त्यातून निघून जातात सकाळच्या एका ह्याच्यातून. चहातून काय निघून जातं सांगा बरं, चहातून काय निघून जातंय, चहा पिल्यानंतर काय होतंय, काय फायदा आहे? पहिली गोष्ट म्हणजे पित्ताचा फायदा आहे, पित्त खूप होतंय, होतंय की नाही? मग का प्यायचं? नाही हो, त्याची ती सकाळी लागते, सवयच लागली. बऱ्याच लोकांना चहा पिल्याशिवाय तिकडं जायला होत नाही, जसं ती मानसिकता आहे बघा, बऱ्याच लोकांना हे केल्याशिवाय जायला होत नाही की नाही? एक एक जण गोळी धरतात ते तिकडं गोळी मारायला जातात डायरेक्ट. तर हे सवय लावून घेऊ नका, सवय अजिबात नको. तर त्यापेक्षा हे तुळशीच्या पानांचं करा. अजून जर सांगायचं म्हटलं तुम्हाला पित्तासाठी किंवा आपल्या शरीराच्या ह्याच्यासाठी खूप काही करू शकतो. सकाळी उठल्याबरोबर बरेच लोक काय करतात, चहा चपाती खातात. जे लोक चहा चपाती खातात यांना पहिली गोष्ट म्हणजे दिवसभरात तहान खूप लागायला लागते. बघा, बॉडीमध्ये शुगरचं प्रमाण फार वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे शुगर होऊ शकते अशा माणसाला. सगळ्यात मोठा तोटा याचा आहे ते म्हणजे आपल्याला पित्ताचा त्रास भयानक होतो आणि मग आपण औषधांच्या मागं पळायला लागतो. त्यापेक्षा चहा चपाती जे खातात बरेच लोक, काय करतात आपल्या मुलांना सकाळी सकाळी म्हणतात चहा चपाती घे, चहा चपाती अजिबात नको, त्यांना मळमळायला लागतं. बघा, विचारा, जे जी मुलांना तुम्ही चहा देता ना चहा चपाती, तर त्या मुलांना तुम्ही विचारा, बाळ तुला मळमळतं का, उलटी आल्यासारखं होतं का? 100% दिवसभर तसं मळमळायला लागतं, उलटी आल्यासारखं त्यांना व्हायला लागतं. तर ह्या गोष्टी होतात, ह्याला कारण आहे ते पित्त. म्हणून चहा चपाती उडी कधी खायची नाही, विनंती आहे. त्यापेक्षा तुम्ही ना त्यांना अगदी वरण भात खायला घाला सकाळी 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 हलका आहार काहीतरी द्या. बघा, असं काय नाही की ते डोसा खाल्ला पाहिजे, इडली खाल्ली पाहिजे, आमू केलं पाहिजे, नाश्त्यात पोहे घेतले पाहिजे, असं काय नाही. आमची आजी आम्हाला सकाळी उठल्यानंतर पहिलं जेवायला वाढायचे. चहा आम्हाला कसाला लागतोय, कसली टेस्ट असते काही माहीत नव्हतं चहाची टेस्ट. लहानपणी आम्हाला मिळायचं सकाळी उठल्याबरोबर, तोंड पण धुवायचं नाही आम्ही,
म्हणजे दात घासणे, ब्रश करणे ह्या आमच्या स्वप्नातल्या गोष्टी असायच्या. खरं तर आम्ही ब्रश आमच्या लहानपणी बघितलं.